Sawat, powered by BSC Textile Mall, Belgavi, co-sponsored by V-Decor, Sunil Textile, Classic Furniture Park, Travco Educational Consultants Private Limited, Panchamruta Industries, Shukra Jewelers. BS Channapasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belgavi. नमस्कार. सध्या सीझन चल्ला गणेश चतुर्थीचो आणि सीझन जावं किंवा आनी कितें आसूं, जशें गोंयकारांक सुटी एक दिसाची सुटी मेळ्ळी जाल्यार गोंयकार हमखास पावता बेळगांव. आनी बेळगांव म्हणलें की दर गोश्टीची, दर वस्तीची, दर जिन्नसाची शॉपिंग गोंयकार हांगा करता. पयलीं तर फक्त लग्न कार्याचें असलें किंवा फेस्टीव कितें असलें जाल्यार येताले. आतां हमखास शेनवार आयतार सुटी बिटी धरून बेळगांव पावता. आनी आज प्रुडंट तुमच्या खातीर खास बेळगांव तुमच्या घरा मेरेन हाडटा, कारण हांगा असले थोडे काही ब्रँड आसात जे दर एक गोश्टींनी, दर एक जिन्नसांनी आपले वेगळेपण दाखयतात दर फावटी. तर मेळया हांगसरल्या वेगवेगळ्या ब्रँडांक आनी जाणून घेवया तांचे दर कशे चल्ल्या, गोंयकाराचो हांगा कसो यो येरजार चालू आसा. फॉर दिस फेस्टिव सीजन इन पर्पस, अभी जब गोवा से कस्टमर्स आते हैं तो पोद्दार ब्रदर्स ये जो नाम है ना, एक ट्रेंडिंग है गोवा में. सो व्हेन इट कम्स टू नाउ फेस्टिव सीजन विच इज गणेश चतुर्थी, उसके लिए आपकी क्या क्या न्यू थिंग्स हैव कम अप? जसं आता गणपतीला आपल्याला लागणारे जे वस्तू असतात, गणपतीची मूर्तीपासनं तिचा पाट, मोदक, 21 मोदकाचा हार, शेंदूर, म्हणजे आपलं ठेवायचं सगळं सामान, म्हणजे हळदी कुंकूचं, आरती सेट, समय, हे सगळं रेग्युलरली अवेलेबल असतंच. खरं ह्यावेळी कसा जरा उत्साह असतो गणपतीचा, श्रावणाचा. सो म्हणून आम्ही ते तयार एक सजवून एक सेटसर, कारण तुम्ही ते शूट पण केलाच वर. सो ते तसं आम्ही तयार ठेवत असतो. सो ते सगळे पीस, आणि कसं असतं, कुठली गृहिणी असते ती वर्षाला एक एक वस्तू घेऊन पूर्ण सेट तयार करतात. सो वर्षाला एक आरती सेट घेतलं, नाहीतर आपलं हळदी कुंकूचं हे घेतलं. सो तसं करून आपले सगळे कुठलेही असो, नुसतं गोवा असं नाही, कुठल्याही भागातले देशाचे असले, असं करून गृहिणी आपलं एक सेट तयार करून घेते. सो ते सगळं सेट तयार ठेवलेलं आहे. गोव्याचे लोक येऊन शॉपिंग करून जाऊ देत, हीच आमची अपेक्षा आहे. बिकॉज एवढे वर्ष प्रतिसाद दिलेला आहे गोव्याच्या लोकांनी. मला वाटतं मी तर 5वी पिढी आहे, 4थी 5वी पिढी आता दुकान बघतो आम्ही. सो माझ्या पणजोबांपासून गोव्याचे लोक येऊन इथे येऊन त्यांना कसंही बेळगाव खूप आवडतं. सो कपडे असो, दागिने असो, चांदीचं वस्तू, भांडी, सगळं घ्यायला भरपूरसे गोव्याचे लोक येऊन घेऊन जातात. आणि व्हेरी फ्रेंडली पीपल, व्हेरी लव्हिंग पीपल, आणि कस्टमर वाईज म्हणजे बेस्ट म्हणू शकतो आपण. अक्रॉस इंडिया म्हटला तरी कस्टमर वाईज गोव्याचे खूप चांगले असतात. बिकॉज त्यांनी तेवढा एक फार तर डिस्काउंट थोडंफार केलं तरी खुश होऊन जातात. सो तशी फार अपेक्षा नसते आणि स्वार्थ नसतो. सो त्याच्यासाठी गोव्याचे कस्टमर नुसतं आम्हाला पोदारांना नाही, अक्रॉस बेळगाव सगळ्या व्यापाऱ्यांना गोव्याचे कस्टमर प्रचंड आवडतात. ॲज अ ब्रँड, म्हणजे ब्रँड म्हणून पोद्दार ब्रदर्स, जे लाईक अराउंड 140 इयर्स, 135th इयर, हे आमचं 135वं वर्ष आहे. ह्या जुलैला 135वं वर्ष आमचं सुरू झालं. आणि आता 5वी आणि 4थी पिढी बघतोय आम्ही. सो ॲज अ ब्रँड म्हटलं तर काय, म्हणजे ब्रँड हे लोकांनीच केलेलं आहे. आम्हाला लोकांच्या म्हणजे नजरेत आम्ही बसलोय, चांगल्या ह्याच्यात आम्हाला धरलं होतं. सो म्हणून आम्ही ब्रँड आहे.
तर तसं एकच दुकान आहे सेटअप वाईज बघितलं तर बाकीच्यांपेक्षा, बट तरी लोक भरभरून येतात आणि आम्ही पैशापेक्षा नावच कमवलेलं आहे एवढे 150. सो आणि एस्पेशली गोव्याच्या लोकांचा तर प्रचंड प्रतिसाद राहिला आहे. पोद्दार ब्रदर्सतर्फे पूर्ण गोवा राज्याच्या लोकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं गणपतीला जे पण लागणाऱ्या वस्तू आहेत 10 दिवस आहेत, येऊन घेऊन जावा आणि बेळगावला एक चक्कर मारा. वी डेकोरच्या तर्फेने तुम्हाला गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गोवाईकरांनी आणि आपल्या बेळगावकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकदा या, व्हिजिट करा, चांगलं होईल, म्हणजे आमचं पण चांगलं होईल, बिझनेस ग्रो होईल, तुम्हाला पण व्हरायटीज बघायला मिळेल. स्टूडेंट न्यूज़ जो आज से समझो मेरे को 7-8 साल हो गए, मेरे को भी उन्होंने ऊपर मतलब सीढ़ियाँ चढ़ाई हैं उन्होंने, उनका भी धन्यवाद कहना चाहता हूँ. और उन्होंने जो कुछ मेरे लिए किया है आज तक, अच्छा ही है, आगे भी ऐसे ही करते रहो. आपका भी सपोर्ट अच्छा है, मेरे को आपका सपोर्ट मिलता रहे, मेरा बिज़नेस ग्रो होता रहे.
BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341 114777 आणि 9980241155. Amge Semi. His dream is to be a doctor. When he was born, म्हाका दिसले he would be a shippy. मुगे भाशेन, मुगे पायगे भाशेन, तेगे पायगे भाशेन. But our Semi had other plans. One day he said, Mama, Dada, I want to be a doctor. म्हाका पयली दिसले फकाण कोत काय म्हण. But he was serious. That day, Semi saved my life. So my dream is to make his dream come true. But when I started looking for colleges, tenge high fees so in munge blood pressure low zalo. But this time, Trevco saved my life. Andiri ha chado and sottu soglo wado. Trevco has more than 100 best colleges around the world where my Sami can get the best education. आणि सवय भितर आता म्हज्यान सस्त निदान जाता. वाओ, कितने सुंदर है ना अपने बाप्पा. अरे ये क्या, बाप्पा के हाथ में तो मोदक ही नहीं. पंचामृत है ना. ये लो, बाप्पा के लिए पंचामृत मोदक. बाप्पा भी खुश और मैं भी. घर घर में बाप्पा, घर घर में पंचामृत. वी डेकोर यांनी गोवेकरांसाठी खास फर्निचर सोबत कर्टन फर्निशिंग आणि वॉलपेपर्स, ब्लाइंड्स, वुडन फ्लोरिंग कार्पेट्स, स्लीपवेल कंपनीच्या आकर्षक गाद्या, बॉम्बे डाईंगचे सर्व प्रकारचे बेडशीट, ब्लँकेट्स आदींचा भरपूर स्टॉक उपलब्ध केलाय. वी डेकोर. Kala Mandir Belgaum, and we have a huge range of silk sarees and suits. I'll be displaying some sarees and varieties that we have. We are all prepped up for the new upcoming season for Chaturthi and wedding season. I'll show you our short collection here. So this is a beautiful Banarasi that we have. We have all kinds of Banarasis with a wide range of colors. We have Tussar Georgettes. These are beautiful varieties in different materials, soft and all handloom, pure handloom sarees. This is a pure Kora. This is a real raw mango mushroom.
These are our Rangkat special suits. We have a huge range of suits in koras, Rangkats and crepes. This is a beautiful raw mango green sari. It's a beautiful mushroom. These are a huge variety of crepes. So we cater to a huge range of customers from Goa till Pune. We have exhibitions all over India, and in every festive season we have frequent exhibitions. So I'll showcase here a few more varieties, like this is a Bagalpuri sari, a satin crepe, huge variety of handwork saris, kalamkari saris, and then you'll get some special handloom saris with handwork. A huge range of bridal saris. So this is a Kanjivaram, and we have some lovely Kanjivarams, all bridal edits. I'll show you a few more. So these are all our beautiful Kanjivarams. So all in all, we have a huge variety of saris and suits at our store. So please visit us at Kalamandir, Belgaum, and we are always ready for you. Thank you so much. जसं मी बिझनेस करतोय, बेळगावमध्ये करतोय आणि गोव्यापासून पण करतोय मी. कारण जो गोव्याचा रिस्पॉन्स आहे तो फार चांगला आहे आम्हाला. कारण गोवेकर जे आहेत, जे गोवेवाले आपल्या बेळगावला मॅक्सिमम परचेस करतात, त्यांना जी क्वालिटी पाहिजे आहे ती बेळगावला भेटते. म्हणजे आणि आम्हालाही आवड वाटते की जे त्यांचा रिस्पॉन्स आहे, जे त्यांचे पॉझिटिव्हनेस आहेत, जे आमच्या प्रोडक्टबद्दल त्यांना जे कौतुक करतात, ते आम्हाला फार आवडते. कारण की आणि आम्ही क्वालिटी तशी देतोही आणि सर्व्हिसही तशी देतो. त्यामुळे गोवेकरच्या बरोबर जे रिलेशन आहे आणि प्रुडंट मीडियाबरोबर जो आपला रिलेशन आहे, जो फार वर्षापासून, तो फार चांगला आहे. त्याचा सपोर्ट म्हणा किंवा आपले क्लायंट किंवा कस्टमर जे गोव्याचे आहेत, जे सपोर्टिव्ह आहेत, ते चांगले आहेत. त्याच्याबद्दल आपल्या प्रुडंटबद्दल काय बोलायचंच नाही आहे. त्यांचा आधीपासून सपोर्ट आहेच आपल्याबरोबर. आता मी जेव्हा बघितलं तुमचं जो लेआउट बघितला तो, आणि तुम्ही इवन जेव्हा बाहेर कुठेतरी जाता, म्हणजे काय म्हणतात त्याला, एक्सपोला जाता किंवा असं जाता, तर तुमचं अपग्रेडेशन असतं रेग्युलरली, म्हणजे फेस्टिवल वाईज किंवा इयरली तुम्ही अपग्रेड करता. तर या वर्षी काय असं नवीन काय सर बघितलं की लास्ट इयर जे आपण प्रुडंटबरोबर एक्सपो केला गोव्यामध्ये, त्याच्यानंतर ज्या लोकांचे टेस्ट समजले की आपण वुडनमध्ये काहीतरी लोकांची टेस्ट आहे, किंवा डायनिंग टेबलमध्ये कमी कॉन्सेप्टमध्ये आम्हाला डायनिंग टेबल पाहिजे, किंवा सोफा सेटमध्ये पाहिजे, किंवा आपण जे कुशनिंगमध्ये मॅक्झिमम वुडन कॉन्सेप्ट तो ज्यांना दिसायला पाहिजे, तो त्यांना वुडनमध्ये फार इंटरेस्टेड आहेत गोव्याच्या लोकांना, जे आवड आहे. तो आपण आता ह्या एक्सपोला आपण जो आहे, ह्या वर्षीचा जो एक्सपो आहे 2025चा, त्या एक्सपोला आपण मॅक्झिमम नवीन प्रोडक्ट लॉन्च करतो आहे. त्यासाठी आतापासून तयारी चालू आहे आपली. सीझन वाईज म्हटलं की फेस्टिव्ह सीझन म्हटलं की आज जेव्हा चतुर्थीचं सीझन आहे, तेव्हा तुमचं असं नवीन काय ऑफरिंग आहे? नवीन ऑफरिंग म्हणजे कसं आहे सर, आपण मॅक्झिमम कस्टमरला कसं आहे 40 to 50% ऑफ देतोच. त्यापेक्षापासून आपण कसं आहे मॅक्झिमम लोकांना क्वालिटी कशी देता येईल, आणि चतुर्थीच्या निमित्ताने जसे आपल्याला सांगितलं की नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च करतो आहे, त्यासाठी आपण मॅक्झिमम म्हणजे कस्टमरला बेनिफिट, आणखी जसं आपण आता चतुर्थीसाठी किंवा आपण जे एक्सपोला येणार आहे, जे आपले बॅक लास्ट इयरचे जे कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी चांगलं गिफ्ट आपण लॉन्च करतो आहे तिथं, म्हणजे स्पेशली फर्निटो पार्क करून. कारण भरपूर त्यांनी आम्हाला सपोर्टिव्ह केलेत किंवा बाकीच्या कस्टमरला कनेक्टिव्हिटी करून दिले. त्यानंतर तो फार आम्हाला म्हणजे फार बिझनेस ग्रोथ करायला आम्हाला भरपूर गोव्यातून आम्हाला भरपूर मला सपोर्ट भेटलेला आहे. बेळगावपेक्षाही गोव्यामध्ये आम्हाला भरपूर चांगला सपोर्ट भेटलेला आहे.
अजून एक म्हणजे आता जेव्हा लोक गोवेकर येतात बेळगावीला म्हणजे शॉपिंगसाठी, तर आता तुम्ही जर डिरेक्शन वाईज सांगणार की एक्सपोमध्ये चालू असणार तुमचं बुटीक आणि अजून कुठे लोकेशन्स आहेत ते जरा सांगा. हो सर, लोकेशन म्हणजे कसं आहे सर, मॅक्झिमम समजा की गोवेकरवाल्यांना जर यायचं होत नसेल तर आपण एक्सपोमध्येच आपण प्लॅन करतोयच. प्लस त्या शोधून आपण एक आता नवीन एक आपण कल्पना काढली की बाबा तिथं आपण बाहेर एक्स्ट्रा प्लस एक आणखी एक हॉल घेऊन, कारण की आपण एक्सपोला तेवढे सगळे डिस्प्ले लावू शकत नाही, कारण सगळ्यांना एक्सपोला फार सगळेजण आहेत की यायला इंटरेस्टेड आहेत. बाकीचे स्टॉल वगैरे म्हणा किंवा बाकीचे फील्डमधले जे बिझनेस व्यावसायिक आहेत ते पण येत असल्यामुळे आम्ही जागा जास्त तिथं आपण जास्त करू शकत नाही. त्यामुळे त्यासाठी आपण एक्स्ट्रा ॲडिशनल बाहेर कुठला तरी एक हॉल घेऊन जे लोकांना व्हरायटीज ऑफ तिथं सोपेज किंवा इकडे यायचं होत नसेल, जास्त लांब बेळगावला जर जमत नसेल तर आम्ही ती सुविधा तिथं द्यायची आपण एक आयडिया तिथं सुचवून आपण एक हॉल पण सर्चिंग केलेला आहे की जो आपण 1 महिना तिथं आपण हॉल आपण बुक करून जेव्हा कोणाचे बुकिंग सोपे आलेले असतील किंवा कोणाला लेट पाहिजे असतील तर तिथं आपण एक व्यवस्था करतो की तिथं ते 1 महिना आपण त्यांना कायम सर्व्हिस देऊ. प्लस आपण एक सर्व्हिस सेंटरसाठी म्हणून पण आपण एक ऑफिस नावेलीला बघितलेलं आहे, म्हणजे सर्व्हिस लोकांना तिथून इझिली सर्व्हिस भेटावी, कारण की बिझनेस करणं महत्त्वाचं नाही आहे सर, सर्व्हिस देणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जो आहे आज इथपर्यंत टॉपला आलो आहे, जसं की नॉर्थ कर्नाटकामध्ये माझं सगळ्यात बिगेस्ट शोरूम फर्निचर मॉल आहे, तसं आपण सर्व्हिसमध्ये पण आम्हाला फास्ट तसं आपण सर्व्हिस देतो म्हणून आहे. कारण गोवेकर लोकांना पण ती सर्व्हिस इझी व्हायसाठी म्हणून आपण एक सर्व्हिस सेंटर आपलं छोटंसं ऑफिस म्हणून आपण गोव्याला मडगावला लॉन्च करतो आहे. रिसेंटली एक्झिबिशनच्या दरम्यानच आपण लॉन्चिंगचा प्लॅनिंग आहे त्याचं. क्लासिक फर्निचरतर्फे सर्व गोवेकर बंधूंना प्लस प्रुडंट मीडियावाल्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.